Hello, Namaskar, and welcome to Season by Siddharth. Today we are celebrating International Women's Day. आणि हे सेलिब्रेट करायला आपण एका स्पेशल गेस्टला बोलवलंय. सो या गेस्टला बोलवताना आम्ही खूप विचार केला की कोणाला बोलवायचं. सो वी थॉट दॅट सिन्स वी आर अ कुकिंग चॅनल वी ऑब्वियसली हॅव टू कॉल somebody who is associated with cooking. But then we also thought, why not call somebody who's associated with teaching? Because teaching as a profession is highly respected. So त्यामुळे आजची जी आपली गेस्ट आहे ही एक टीचरसुद्धा आहे आणि तिचा जे जर्नी आहे ही culinary आर्टशी पण रिलेटेड आहे. सो इट गिव्स मी ग्रेट प्लेजर टू वेलकम ऑन सीझन बाय सिद्धार्थ फ्रॉम द इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट मुंबई दादर शेफ मैत्री लोवाळेकर. हॅलो सिद्धार्थ. हॅलो शेफ मैत्री, नमस्कार अँड वेलकम टू सीझन बाय सिद्धार्थ. शेफ मैत्रीला बोलवण्याचं अजून एक स्पेशल कनेक्शन असं आहे की जेव्हा मी केटरिंग कॉलेज जॉईन केलं 1996मध्ये तेव्हा शेफ मैत्री वॉज माय टीचर ॲट दॅट टाईम. आणि मी एका वर्षासाठी आय टॉट ऑल्सो ॲट केटरिंग कॉलेज. सो शी वॉज माय कलीग ॲट दॅट टाईम. And then of course over the period of 25 years plus we have now become very good friends. Right. So Chef Maitri, it gives me great pleasure. I welcome you to Season by Siddharth. थँक यू सिद्धार्थ टू इन्व्हाइट मी या एका स्पेशल एपिसोडमध्ये. आणि आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने जो स्पेशल एपिसोड आहे त्याच्यामध्ये मी गेस्ट असणं याच्या इतकं माझं भाग्य नाही. सो थँक्यू सो मच. थँक्यू व्हेरी मच. सो शेफ मैत्री, आज तुम्ही काय दाखवताय सीझन बाय सिद्धार्थच्या व्ह्युअर्ससाठी? सिद्धार्थ, तुझ्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांना मला आठवण करून द्यावीशी वाटते की आपण एक पंजाब फूडचा जो विंटर स्पेशल आपण एपिसोड्स केले होते 2 धनश्रीताई बरोबर. सो तिथून मला जरा क्यू आला की आपण थोडंसं वरती जाऊया पंजाबच्या. आज आपण एक काश्मीरी डिश. लवली, व्हेरी नाईस, माय फेवरेट. येस. आणि मग त्यात सुद्धा जे आपले ग्रीन व्हेजिटेबल्स आहेत जे आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारे, पालक, मेथी आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारे वापरतो. तर मग कोथिंबीरीने काय आपलं घोडं मारलं, आपण कोथिंबीर सुद्धा आपण वापरूया. सो वी आर गोइंग टू डू वन धानीवाल कोरमा. धानीवाल कोरमा, व्हेरी नाईस. धानीवाल कोरमा इज पार्ट ऑफ वाजवान. येस, ॲब्सोल्युटली. नाव कसं असं आलं असेल धनियावाला, आणि आता आपण त्याला धनीवाल म्हणतो. हे आपण मटण बरोबर बनवतोय का चिकन बरोबर? नाही, आज आपण चिकन करतोय. ओरिजिनली मटना बरोबर असेल, पण चिकन इज मोर इटन, मोर अग्रीएबल एव्हरीबडी. आणि त्याचा एक्सेप्टेबिलिटी जास्त आहे, म्हणून आज आपण थोडासा वी आर डुइंग अ मुर्ग धानीवाल कोरमा फ्रॉम काश्मीर. ग्रेट. आणि वुमेन्स डे आहे, स्पेशल आहे, गोड पाहिजे. अरे आमचं आवडतं जे चॉकलेट. सो वी आर गोइंग टू मेक वन चॉकलेट मूस. इट्स अ स्लाइटली मॉडिफाईड रेसिपी, कारण की आपल्याला इझिली बनवता येणाऱ्या रेसिपी कॉलेजमध्ये एक्झॅक्टली करतो तसं नाही, थोडंसं मॉडिफाय करतोय फॉर इझी होम कुकिंग. ग्रेट, एक्सलंट. सो वी आर मेकिंग अ मुर्ग धानीवाल कोरमा आणि अ व्हेरी डिकेडंट इंडल्जंट चॉकलेट मूस. राईट, करेक्ट, ॲब्सोल्युटली. ग्रेट, एक्सलंट. आय एम व्हेरी एक्साइटेड टू बी कुकिंग विथ यू अगेन. सो चिकन धानीवाल कोरमानी स्टार्ट करायचं आपण. येस. सो आय थिंक वी कॅन स्टार्ट विथ द मॅरिनेशन फर्स्ट. सो लेट अस ऑल्सो अंडरस्टँड हाऊ डिड युअर जर्नी, म्हणजे कशी झाली ही टीचिंगची जर्नी, स्टार्ट कशी झाली? एक गंमत सांगू का? मला खरं विचारशील तर ट्रेनिंग, टीचिंग या सगळ्यामध्ये ना खूप इंटरेस्ट होता. ओके. म्हणजे एखादी व्यक्ती जेव्हा एखाद्या कुठला नवीन गोष्ट शिकते तिच्यात किती फास्ट बदल होतात आणि मग ती किती व्यवस्थित ते शिकते, हे सगळं बघण्यामध्ये ना मला खूप जास्त इंटरेस्ट होता. ओके. म्हणून मी आय ऑप्टेड फॉर ट्रेनिंग आणि डेव्हलपमेंट, हे जे डिपार्टमेंट्स असतात राईट, त्याच्यासाठी मी प्रयत्न करत होते. सो यू आर ऑल्सो पार्ट ऑफ IHM, करेक्ट? विच इयर डिड यू पास आउट? मी 1993ला पास झाले आणि 94 साली एक 4th इयर होतं तेव्हा, जिथे ॲडमिनिस्ट्रेशन मध्ये किंवा टीचिंग आणि ट्रेनिंग मध्ये जिथे आपल्याला प्रवेश मिळू शकतो अशामध्ये मी तो एक कोर्स केला जो आता नाहीये, कंटिन्यू नाहीये. आणि त्यानंतर 1 वर्ष मला ऑर्किडमध्ये काम करायला चान्स मिळाला. आणि तेव्हाच कॉलेजच्या म्हणजे शिकवण्यासाठी ऑपॉर्च्युनिटी आली. त्यामुळे मग मी आय ऑप्टेड टू गो दिस कॉलेज. सो म्हणजे विच इयर डिड यू स्टार्ट टीचिंग इन कॉलेज? तू यायच्या आधी 1 वर्ष, म्हणजे 1995 जुलै 95 मध्ये यू स्टार्टेड टीचिंग. वाव, ग्रेट, अमेझिंग. जर असं आपण हे छान मिक्स करून घेतोय तर ह्याच्यात ना दही आपल्याला एकदम घट्ट हवंय.
तर समजा आपण घरचं दही वापरत असू ज्याच्यामध्ये थोडंसं पाणी पाणी असेल content, जास्त तर आपण चक्का कसा बांधतो हंकड करून हंकड करून घ्यायचं. Done. त्याशिवाय हे छान होणार नाही. पातळ दही ह्याच्यात उपयोगाचं. जी ग्रेव्ही आहे ही सगळ्या दह्याच्याच Yes. पाण्याने सगळं ती होणार आहे ना. बरोबर. आपण हे आता फ्रीज मध्ये ठेवूया थोडा वेळ. ओके. आणि ह्याच्या पुढची जी स्टेप आहे म्हणजे फ्राईड अनियन. अनियन स्लाइस करायचे आणि आपण तेलामध्ये फ्राय करायचे. Right. आणि जो कलर हवाय त्या कलरच्या 1-2 स्टेज आधी आपण ते तेलातनं काढायचे, कारण त्याच्या आतमधल्या हिटनी तो परफेक्ट ब्राऊन कलर होतो. यू मीन कॅरी ओव्हर कुकिंग. एक्झॅक्टली. सो आता आपण धनीवाल कोरमा स्टार्ट करतोय. येस चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे चांगलं 20 मिनिटासाठी. येस येस. ओके. सो यू कॅन स्टार्ट द प्रोसेस. आय विल कीप द कन्व्हर्सेशन गोईंग. राईट. तर मी आधी फोडणीला आपण काय घेतलं त्याच्यामध्ये? आज आपण तूप घेतलंय. पण ऑथेंटिकली इट इज ऑलवेज मस्टर्ड ऑइल. राईचं तेल वापरलं जातं. सो मी इथे हे मिरच्या आहेत या तुला ठेचून देतो. हो. यू कॅन स्टार्ट ऑफ विथ द रेस्ट. जिंजर गार्लिक पेस्ट पण आहे त्याच्यात. आपल्याला Correct. हिरवी मिरचीची पण थोडीशी क्रश्ड हवी आहे. डन. हे मी करतो. राईट. सो लेट स्टार्ट. सो वेन यू स्टार्टेड टीचिंग आणि म्हणजे त्यावेळेचं जे जग आणि आत्ताचं जे जग ओव्हर 25 इयर्स स्टुडंट्स मध्ये वगैरे किंवा कॉलेजच्या फंक्शनिंग मध्ये काय असं बदल झालेला आहे? तर तेव्हा काय होतं माहितीये, आपण रेसचे घोडे कसे असतात ना त्यांना दुसरं काहीच दिसत नाही तसे होतो तेव्हा. हे सगळे सोशल मीडिया म्हणा किंवा हे काही ऑप्शन्सच नव्हते. आता काय झालंय, आता खूप सारे नवीन नवीन बरोबर करिअर ऑप्शन्स आपल्यासाठी ओपन झाले. करेक्ट. आणि इतर ऑप्शन्सही म्हणजे आफ्टर कॉलेज त्यावेळेला फक्त आम्ही, मला आठवतं माझी बॅच तर आम्ही सगळे दादर चौपाटीला जायचो. हा. आता नाही. आता लोक काय करतात, वेगळे वेगळे इव्हेंट्स वगैरे मध्ये सुद्धा जातात ॲज हेल्पर्स. राईट ऑफकोर्स. आणि तिथे पण त्यांना खूप जास्त इन्फॉर्मेशन मिळते, काय काय नवीन शिकायला मिळतं किंवा आत्ताच्या जगामध्ये काय चालू आहे हे त्यांना कळतं. थोडंसं मीठ पण घालते म्हणजे पटकन पाणी पण सुटेल आणि चवीलाही छान राहील. थोडीशी हळद घालणार आहे. ऍक्च्युली हा पिवळा रंग नकोय आपल्याला, परंतु जो एकदम डल रंग येईल त्याच्याऐवजी थोडासा ब्राईटनेस त्याच्यासाठी. आणि आता मला वाटतं चिकन आपण घालू शकतो. सो हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे हे आता आपण याच्यात घालणार आहे. मला आठवतंय जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो आणि म्हणजे नॉट लॉंग आफ्टर यू पास आउट, तेव्हा आम्हाला ऍक्च्युली कॉलेज संपलं की घरी ढकलायला लागायचं की अरे जा घरी जा. आणि आम्ही तर अर्ध्या वेळा हॉस्टेलमध्येच पडीक असायचो आफ्टर कॉलेज. हल्ली बरेचदा काय होतं, मुलांना इतके इव्हेंट्स असतात, खूप सारे असाइनमेंट्स वगैरे असतात, तर मुलं आनंदाने थांबतात कॉलेजमध्ये. असं एक थोडासा बदल जर तुला पाहिजे असेल तर तो झालेला आहे. सो आपण हे मिक्स करूया छानपैकी. आणि आपल्या मॅरिनेटमध्ये पण थोडंसं सॉल्ट होतं. सो आणि आपण आता मगाशी पण घातलंय, तर आपण आत्ता वरून मीठ घालूया नको. फ्लेवर एक्स्ट्रा येण्यासाठी आपण ह्याच्यात थोडंसं क्रश्ड पेपर पण घालतोय, जे मगाशी आपण मॅरिनेटमध्ये सुद्धा वापरलं. तर ह्याला एक छान असा तेलाचा एक तवंग येईल, तुपाचा रादर. आता आपण एक झाकण ठेवून थोडा वेळ ह्याला शिजत ठेवूया. सो ॲज अ टीचर किंवा इन दिस प्रोफेशन म्हणजे व्हॉट इज युअर सेन्स ऑफ अचीवमेंट्स किंवा असं म्हणतो ना जॉब सॅटिस्फॅक्शन, असे काही इन्स्टन्सेस इफ यू वॉन्ट टू शेअर विथ अस? राईट शुअर. आपल्या कॉलेजला 70 वर्ष झाली आहेत. येस. तर प्रत्येक बॅचमधले सगळेजणच काय हॉस्पिटॅलिटीमध्ये शेवटी नाही थांबत. बरोबर. सुरुवात कदाचित करतील पण सोडून जातात. पण जे राहतात ते सुद्धा खूप मोठं प्रमाण आहे. 50% वगैरे लोक तरी राहतातच. इतक्या लोकांनी स्वतःचे बिझनेसेस चालू केलेले आहेत. रेस्टॉरंट्स म्हणू नकोस, बेकरीज म्हणू नकोस, बेकरी इन्स्टिट्यूट्स सुद्धा लोकांनी स्वतःच्या बॅचमेटनी वन ऑफ द बेस्ट बेकरी इन्स्टिट्यूट्स. करेक्ट. ॲब्सोल्युटली. अँड दे हॅव कोलॅबोरेटेड विथ फॉरेन युनिव्हर्सिटीज, जिकडे की मुलांना एक्सपोजरही खूप जास्त मिळतं. ऍडमिशन ही तेवढी इझी असते ना. करेक्ट. नंतर अनेक लोक, अनेक स्टुडंट्स ज्यांनी ह्या हॉस्पिटॅलिटीमध्ये काम केलेलं आहे ते आता सीईओ झालेले आहेत, ते आता GMs झालेले आहेत. मुंबईतल्या समजा नावं घ्यायची तर जवळ 15 ते 20 हॉटेल्सचे GMs आयचे मुंबईचे. सो इट इज रिअली अ मॅटर ऑफ प्राईड. सगळे जणांनाच काही मी शिकवलेलं नाही किंवा त्यांच्या सगळ्या अचिव्हमेंटमध्ये माझा काही भाग आहे असं नाही, परंतु दे हॅव बीन सो सक्सेसफुल इन देअर करिअर्स. आणि बऱ्याचशा जणांनी
जसं मी म्हटलं तसं शेफ किंवा किचनशीच रिलेटेड नाही, पण जे अलाइड डिपार्टमेंट्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे आंतरप्रेनरशिप्स, खूप साऱ्या जणांचे हाऊसकीपिंगच्या एजन्सीज आहेत, खूप साऱ्या जणांचे फॅसिलिटी मॅनेजमेंटचे ओपनिंग्स आहेत. सो this really makes me feel ki I am a part of their journey. But any special occasions that you remember from your teaching journey? Yes. Some achievements that you want to mention? Yes. As an institute, we hold a Guinness Book of World Record for the largest sushi. Wow. आणि त्याच्यासाठी सुद्धा जे स्टुडंट्स आणि यांचं आमचं जे एक मजेशीर कोऑर्डिनेशन झालं होतं, त्याचं प्लॅनिंग इतकं सारं होतं. नंतर ॲज अ पार्ट ऑफ इन्स्टिट्यूट फॅकल्टी वी हॅव सेव्हरल culinary बुक्स. एक पुस्तक आहे की जे F&B सर्व्हिस म्हणजे जे ड्रिंक्स आहेत, बेव्हरेजेस, त्याच्यात आणि किचनच्या लोकांनी असं एक बनवलेलं पुस्तक आहे. सो these books are also a part of our real good achievements. Yes, 1-2 कॉफी टेबल बुक्सला तर माझी पण रेसिपी वगैरे फीचर केलेली आहे. Absolutely. आय थिंक इन बिटवीन तुम्ही सगळेजण कुकिंग चॅनलचा आपण तुम्हाला अप्रोच केलेलं ना? हो, खूप सारे आम्ही शूट्स केलेले आहेत. काही झाले होते तेव्हा एक तारा चॅनल म्हणून होता. अच्छा. तर त्याच्यावरती आपले आम्ही होतो दुपारी मराठी बोलणाऱ्या सगळ्या लोकांसाठी. चिकनला तर पाणी सुटायला लागलं. येस. जे दह्यामध्येही पाणीचा अंश आहे, चिकनचाही पाण्याचा अंश आहे. हे सगळं आता पाणी सुटून ह्याचीच आपली ग्रेव्ही होणार आहे. आता ही ग्रेव्ही थिक करणार आहोत आपण ब्राऊन अनियन्स केलेले आहेत त्याच्या पेस्टनी. करेक्ट. सो व्हॉट इज द ऍडमिशन प्रोसेस लाईक ऑफ इफ यू वॉन्ट टू गेट इन टू हॉटेल मॅनेजमेंट? करेक्ट. सो 12वी नंतर तुम्ही आर्ट्स, कॉमर्स किंवा सायन्स कोणत्याही स्ट्रीमचे असलात तरी सुद्धा तुम्हाला एक जॉईंट एंट्रन्स एक्झाम असते. राईट. या वर्षीची जॉईंट एंट्रन्स एक्झामची फॉर्म भरण्याची अंतिम तारीख 25 मार्च आहे. अच्छा. सो इट इज व्हॅलिड ऑन आहे. ज्यांना इंटरेस्ट असेल ते बघू शकतात. NCHM CTAN म्हणजे नॅशनल काउन्सिल ही एक जी मिनिस्ट्री ऑफ टुरिझमशी रिलेटेड. सो दिस इज पार्ट ऑफ द सेंट्रल गव्हर्नमेंट. येस, सेंट्रल गव्हर्नमेंटशी रिलेटेड आपण अफिलिएटेड आहोत. आणि त्याचा जो फॉर्म आहे तो भरल्यानंतर परीक्षा आहे 25 एप्रिलला. अच्छा. ओके. राईट. सो ती तारीख सुद्धा फिक्स आहे. याच्यामध्ये बेसिक 10वी पर्यंतचं सायन्स, मॅथ्स, लॉजिकल रिझनिंग आणि तुमची इंग्लिश लँग्वेजची तुमची कमांड, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये चेक होतात. आणि नॅशनल काउन्सिलच्या वेबसाईटवरती ह्या सगळी इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे कोणाला हवं असेल तर तुम्ही चेक करू शकता. आय थिंक हे झालेलं आहे. आता मी ह्याची पेस्ट करून घेतो. चालेल. येस. ही बघा, ही आपली छान ब्राऊन अनियनची अशी पेस्ट तयार झालेली आहे. ती आपण आता या चिकन मध्ये घालूया. ओके सिद्धार्थ, मी आता आपला जो स्टार इन्ग्रेडियंट आहे ना, धान्यवाल कोरमाचा धनिया, तो मी जरा चॉप करून घेते. छानपैकी निवडलेला आहे आणि धुतलेला आहे आणि आता थोडासा वाळवून पण घेतलेला आहे. येस. आणि आपल्याला पेस्ट वगैरे काही नको? नाही, पेस्ट अजिबात नाही. हो, चॉप करायचं आहे. सो आपण त्याच्यात ब्राऊन अनियनची पेस्ट घातले. येस. आणि नाव इट इज टाइम फॉर द स्टार इन्ग्रेडियंट. येस. सो एवढ्या प्रमाणात कोथिंबीर या रेसिपीला लागणार आहे. हो, भरपूर कोथिंबीर हवी आहे आणि ताजी कोथिंबीर असावी शक्यतो. ऍब्सोल्युटली. मग धनिवाल कोरमा ही वाजवान, काश्मीरी वाजवान मधली ही अशी डिश आहे जी युजली आपण बघतो रोगन जोश किंवा तबक माजवरी, त्याच्यात म्हणजे काश्मीरी लाल मिरचीचा खूप म्हणजे प्रमाणात वापर होतो. दिस हॅज गॉट नो रेड चिली ॲट ऑल. राईट. आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपण खूप जास्त शिजवायचं नाहीये. राईट. दिस इज टू बी ॲडेड टुवर्ड्स दी एंड. आणि आता ह्याच्यामध्ये तो ब्राऊन कांदा एक जो आपण साईडला ठेवलेला तो क्रश करून त्याच्यात घालायचा. आपण क्रश करून घालायचा. येस. कारण ही जी हिरवा हे एक ब्राईटनेस आहे ना, हा आपल्याला प्लेटमध्ये दिसला पाहिजे. तू जर हे घालून खूप जास्त शिजवलंस तर तो सगळा रंग जाईल, ते क्लोरोफिल विल टर्न ऑलिव्ह ग्रीन. सो आणि आता ह्याच्यामध्ये युजली आपण गार्निश करताना कोथिंबीर घालतो, ह्याच्यात ऑलरेडीच आहे. त्यामुळे दिस इज अ सेल्फ गार्निश डिश. देयर इज नो सेपरेट गार्निश ॲज सच फॉर दिस. ब्राऊन अनियनची पेस्ट आणि हे कोथिंबीर घालायचा रंग किती अमेझिंग झालेला आहे. ॲब्सोल्युटली. आणि म्हणून आता तू खूप जास्त सुरुवातीला हळद घातलीस तर हे पिवळं होईल, ते आपल्याला. सो आपण एकदम थोडीशी घातली. येस. ग्रेट. सो आपण आता त्याच्यात कांदा घालूया. 2 मिनिटं मला वाटतं जरा ह्याला एक उकळी होऊन दे. येस. सिद्धार्थ, ज्या लोकांना शेफ व्हायचंय, विशेष करून आपल्या आयुष्यात आपल्याला असं शेफ कोट घालून वगैरे ज्यांना, त्यांच्यासाठी माझ्याकडनं एक टिप आहे.
आई बरोबर स्वयंपाकघरामध्ये जेवण बनवण्यात लुडबुड करण्याच्या आधी 1 आठवडा पहिलं किचन साफ करायला घ्या. कारण तुम्हाला काय वाटतं की हे फक्त शेफ लोक फक्त जेवण बनवतात, तसं नाही आहे. देर इज अ होल लॉट ऑफ थिंग्स दॅट गो अलॉंग आणि क्लिनिंग बिकम्स व्हेरी इम्पॉर्टंट. सो 15 दिवस तुम्ही साफसफाई करा. आईचं जेवण झाल्यानंतर फक्त किचन साफ करा आणि मग तुम्ही विचार करा हे मला आवडतंय का, आणि मग तुम्ही डिसाईड करा की मला शेफ व्हायचंय. माझे असे खूप फ्रेंड्स आहेत, युअर ऍब्सोल्युटली राईट, ज्यांना कुकिंग करायला खूप आवडतं. ज्या नॉट शेफ, कुकिंग करायला खूप आवडतं, पण ते कुकिंग करणार आणि सगळा पसारा ठेवून देणार बायकोसाठी. आई किंवा बायको ओरडणार, बापरे आम्ही ह्याला जेवण बनवायला देतच नाही कारण नंतर आम्हाला साफसफाई करा. सो डोंट डू दॅट, राईट. चलो आता आपण तो फायनल टच करून टाकूया अँड आवर रेसिपी इज रेडी. हा एक कांदा अजून जो आपण फ्राय केलेला हा क्रश करतोय आपण, आणि हा क्रश केलेला कांदा याच्यात आता माउथ फील करता आपण घालतोय. अँड दिस इज युअर मुर्ग धनीवाल कोरमा रेडी. त्याला छान तूप सुटलंय मस्त, आणि And the fragrance, can you miss it? ची बघ ना, काही स्पायसेस खरे नाही आहेत ना, किती सिम्पल आहे. Absolutely. So आपला धनीवाल कोरमा पूर्ण झालेला आहे. Yes, Siddharth, we are ready to serve. सो आपला धनीवाल कोरमा झालाय. मस्त आय वास कॅन्ट येतोय वेट, ना आय कॅन्ट वेट टू कोथिंबीरचा? टेस्ट इट. त्याआधी आपण चालू करूया आपलं चॉकलेट मूस. सिद्धार्थ, आता आपण गनाश बनवू. गनाश चालू करू. चॉकलेट जरासं क्रश करून chocolate, घेतलेलं आहे. आणि हा जो प्रकार आहे ना, हा डबल बॉयलर आहे. म्हणजे एक स्टीलचं भांडं आहे, त्याच्यावरती आपण पाणी घातलेलं आहे आणि इनडायरेक्ट हीटसाठी आपण हे वापरतोय. ओके, कारण आपण हे डायरेक्ट गॅसवर ठेवलं तर त्यातली जी फॅट्स आहेत ती सगळी सेपरेट होतील. आणि ते नको ह्याचं जे आपल्याला. पाणी आहे हे बेसला टच नाही झालं पाहिजे, फक्त स्टीम टच झाली पाहिजे. करेक्ट, राईट. सो थोडंसं आपण हे बघा, ते melt तेवढेशं व्हायला. Correct. पुरेशी आहे हीट त्याला मेल्ट होण्यासाठी. राईट, ठीक आहे. आणि आता आपण याच्यात घालतोय जेवढं चॉकलेट तेवढंच क्रीम. राईट. सो नाव टेल अस, जी मुलं केटरिंग साठी इंटरेस्टेड आहेत, ज्यांना केटरिंग कॉलेजमध्ये यायचंय किंवा या प्रोफेशन मध्ये यायचं, त्यांच्यासाठी व्हॉट आर युअर टेकअवेज? सर्वात पहिलं म्हणजे एक मोठा गैरसमज आहे सगळ्यांचाच की केटरिंग कॉलेजमध्ये किंवा हॉटेल मॅनेजमेंटमध्ये आल्यानंतर मी फक्त कुकच होतो किंवा शेफच होतो. Okay, तर असं काही नाही आहे बरं का. त्याच्यात कोर सब्जेक्ट आहे. किचन हा एक कोर सब्जेक्ट आहे जो आपल्याला दर वर्षी करावाच लागतो, त्याच्यात काही ऑप्शन नाही आहे. बरोबर. पण तुम्ही फ्रंट ऑफिस जॉईन करू शकता, तुम्ही Exactly. फूड अँड बेवरेज सर्व्हिस हा जो एक ऍस्पेक्ट आहे तिथे तुम्ही जाऊ शकता त्या डिपार्टमेंटमध्ये. आणि एक रूम्स डिव्हिजन म्हणून हे जे डिपार्टमेंट आहे ना, जे इतकं अंडर रेटेड आहे परंतु त्याच्यात खूप इम्पॉर्टंट आहे गोष्ट, तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. शिवाय हॉटेल्स किंवा रेस्टॉरंट्स हे सोडून आता इतके ॲव्हेन्यूज आहेत. हो बरोबर. क्रूज वर जाऊ शकता तुम्ही, एअरलाईन्स मध्ये जाऊ शकता, हेल्थ केअर मध्ये सुद्धा आता हा ऍब्सोल्युटली. हॉस्पिटल्स आर कमिंग अप एज वन, आणि दे आर टेकिंग स्टुडंट्स फ्रॉम केटरिंग कॉलेज. त्याच्यात मी थोडंसं कॉफी पावडर घालतोय. येस येस. दिस जस्ट एनहान्सेस द टेस्ट ऑफ दॅट चॉकलेट. राईट. आणि थोडासा बिटरनेस पण येईल त्या कॉफीचा, जो की एक मस्त एक मजा येईल त्याच्यामध्ये टेस्ट मध्ये. बट बेसिकली म्हणजे स्टुडंट्सला काय अजून what is something that they need to make changes to their lifestyle probably, or how they approach coming into catering college? Basically when everyone is enjoying your working. Yes. हा, तर हा जो एक अप्रोच आहे ना की शनिवार रविवार, संडेज, वीकेंड हे सगळे आपल्याला 26 जानेवारी 15 ऑगस्ट Absolutely. म्हणजे जेव्हा बाकीचे सगळे मजा करतायत तेव्हा तुम्ही ऑब्विसली, कारण तेव्हाच लोक सगळे हॉटेल्स मध्ये येतात. सो यू आर सपोज टू बी देअर वेन द होल वर्ल्ड इज एन्जॉयिंग. राईट. सो ते तर आहे. आय थिंक लॉंग आवर्स इज ऑल्सो अनदर थिंग, राईट? हा, म्हणजे मी आता एक क्लॉक वॉचर राहून चालत नाही की माझी 9 ते 5 ड्युटी आहे तर मी 5 वाजता निघालो, असं नाही होऊ शकत. जर गरज असेल तर आपल्याला थांबावं लागतं. बरेचदा आपला रिलिव्हर येत नाही, तोपर्यंत सुद्धा आपल्याला थांबावं लागतं. कारण ऑल दीज हॉटेल्स आर 24 hours चे सगळे हॉटेल्स चालतात. सो यू आर एक्सपेक्टेड टू शिफ्ट ड्युटीज. दॅट इज अनदर थिंग. सिम्पल विचार कर ना की तू एक गेस्ट म्हणून गेलास आणि तुला सर्व्हिसला कोणीच नाहीये, Absolutely. तर तुला आवडेल का? किंवा तुझी ऑर्डर घ्यायला 10 मिनिटं कोणी आलंच नाही तर तुला आवडेल का? नाही ना. माझं जेवणच लेट झालं. राईट. सो द रोल्स आर रिव्हर्स हिअर. तर हे सगळं डोक्यात ठेवून आपल्याला जायला पाहिजे. अजून एक मोठं मिसकन्सेप्शन काय माहितीये का, की हे अनरिवॉर्डेड आहे हे फील्ड.
तर बाबांनो असं काहीही नाहीये. यू सर्टनली गेट रिवॉर्ड्स. आणि तुम्हाला आता समजा तुम्ही एखाद्या हॉटेल चेन बरोबर काम करताय, तर तुम्हाला वेकेशन जेव्हाही मिळते तेव्हा त्याच हॉटेलमध्ये तुमच्या हॉटेल फ्री राहू शकता. तुमचं सगळं आय एम व्हेरी हॅपी दॅट यू ब्रॉट अप दिस पॉइंट की इट इज रिवॉर्डिंगचा जो प्रकार आहे ना, सध्याचं जे जनरेशन आहे ते मी बघतो, दे वॉन्ट इन्स्टंट रिवॉर्ड, इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन. पण तसं या फील्डमध्ये कधीच होत नाही, बिकॉज फॉर यू टू ग्रो अप द चेन टेक्स सम टाइम. बरोबर. सो जो इनिशियल फेज आहे तो जर आपण बघितला आणि जर तो स्ट्रगल जर केला, तर पुढे तुम्हाला छान ऑपॉर्च्युनिटीज, चांगला पगार आणि ट्रॅव्हल वगैरे. ट्रॅव्हल इज सो इझी इन दिस प्रोफेशन. दिस इज गनाश. गनाश इज अ फॅन्सी फ्रेंच टर्म, बट इट इज बेसिकली जस्ट इक्वल प्रपोर्शन ऑफ चॉकलेट आणि क्रीम, आणि दिस बिकम्स द बेस फॉर अ लॉट ऑफ चॉकलेट बेस्ड डिझर्ट्स. ओके, आज आपण याचं चॉकलेट मूस करणार आहे, पण पुढे कधीतरी मी गनाश बनवून त्याच्यातलं काय काय बनू शकतं हे सीझन बाय सिद्धार्थवरती नक्की दाखवणार आहे. ओके, सॉरी, टू कंटिन्यू दिस कन्व्हर्सेशन, हे आता जरा आपण थंड करायला ठेवूया. राईट. ओके, आणि आपण फ्रेश व्हिपिंग क्रीमचं व्हिप क्रीम करून घेऊया. राईट. ओके, चालेल. करेक्ट. सो व्हिप क्रीम बनवण्याकरता आपण व्हिपिंग क्रीम, पावडर शुगर आणि वनिला हे एकत्र करून इलेक्ट्रिक बीटरनी ह्यातलं व्हिप करायचे टिल इट इज स्टिफ पीक. ह्याला अजून जराशी एनहान्स करायला आपण किंचित त्याच्यात मीठ घालणार आहोत, जस्ट टू लिफ्ट इट अप अनदर नॉच. सो शेफ, मला अजून एक असं विचारायचं आहे फॉर आवर व्ह्युअर्स. आता इफ यू डिसाइड टू बिकम अ शेफ आफ्टर पासिंग आउट फ्रॉम केटरिंग कॉलेज, ऑफकोर्स यू कॅन जॉईन एनी 5-स्टार हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, क्रूज वगैरे, पण तुम्हाला ऑन्टरप्रेनरशिपच्या दृष्टीने सुद्धा ॲज अ शेफ तुम्हाला खूप स्कोप आहे. व्हॉट अबाउट समबडी हू डझंट वॉन्ट टू बी अ शेफ बट हू वॉन्ट्स टू बी अन ऑन्टरप्रेनर, त्याला काय करता येईल? अरे, त्यांच्यासाठी तर आता अर्बन कंपनी सारख्या ज्या आहेत ना, तुम्ही हाऊसकीपिंग करू शकता. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ज्या पेस्ट कंट्रोल आहे किंवा हॉर्टिकल्चर आहे, किंवा लॉन्ड्री, ह्या सगळ्या ज्या सर्व्हिसेस आहेत ना, त्या आता काय झालंय, मोठे फॅसिलिटीज ऑल्सो, फॅसिलिटीज मॅनेजमेंट इज अ बिग थिंग राईट नाउ. येस. आणि आता आपण JNU मध्ये शिफ्ट झालो आहोत इग्नू कडून. JNUनी ही काळाची ओळख, म्हणजे काळाची गरज ओळखून हे त्यांनी ऑलरेडी हे सगळे विषय करिक्युलम मध्ये केलेले. ओके, व्हेरी नाईस. दॅट इज सो इम्पॉर्टंट. कारण फॅसिलिटीज मॅनेजमेंट सध्या इतकं पॉप्युलर होत चाललंय, आणि ऑल दीज इंटरनॅशनल कंपनीज लाईक सोडेक्सो, ISS, दे ऑल रिक्रूट पीपल, दे ऑल नीड ट्रेन्ड स्टाफ. नाही, ऑन्टरप्रेनरशिपच्या दृष्टीने पण ओपनिंग अप रेस्टॉरंट्स is also a great option. You don't have to be a chef, but with your knowledge of cooking किंवा म्हणजे तुम्हाला एखादी डिश कशी होते हे माहिती पाहिजे. करेक्ट. You don't have to really stand there. Yes, if required you do. खरंच. But you can do that. बरेच जण असं विचारतात की मला हॉटेल काढायचं, तर मला हॉस्पिटॅलिटीचा काही कोर्स करणं आवश्यक आहे का? तर मी असं सांगते की करा, कारण की तुम्हाला कोणी उल्लू नाही बनवू शकत त्याच्यामध्ये. सो आपलं मूस रेडी आहे, मी हे पायपिंग बॅग मध्ये घालतोय. येस. So yes, you were saying about personality development आणि सॉफ्ट स्किल्स आणि इव्हन तुम्ही कुठल्या कॉर्पोरेटमध्ये गेलात ना, तरी तुमचे टेबल एटिकेट्स, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, ह्या सगळ्या खूप दे मॅटर अ लॉट अँड दॅट्स वेअर यू कॅन स्टँड आउट इझिली फ्रॉम द क्राऊड. राईट. आणि सेल्स अँड मार्केटिंग हा एक अनटॅप्ड असा एरिया आहे जिकडे आपली मुलं खूप जास्त सिलेक्ट होतात. आपला एक स्टुडंट आहे जो मोमोजची गाडी लावतो, आणि ही इज व्हेरी बिझी अँड ही अर्न्स मोर दॅन इवन वी कॅन इमॅजिन. इतका छान त्याचा धंदा आहे. सो असं काही जरुरी नाहीये की तुम्ही कुठल्याच तरी हॉटेल, पण त्याच्या आधी त्यांनी मोमोजची गाडी टाकण्याआधी त्यांनी खूप छान एक्सपिरियन्स घेतला. 7-8 वर्ष त्यांनी काम केलं, आणि आता तो एकदम प्रो झालेला आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. सो दॅट मेक्स अ लॉट ऑफ डिफरन्स. चला, आपले रेडी आहेत कप्स. आपण येस, हे जरा मी फक्त एकदा सारखं करतो. राईट. सो आपलं मूस तयार आहे. मी पायपिंग बॅग मध्ये घेतलंय. नाव विल पाईप दिस. सो विच एव्हर बाउल्स यू वॉन्ट टू सर्व दिस. ओके. आता हे चॉकलेट मूस आपण फ्रीज मध्ये सेट व्हायला ठेवूया.
So dish is ready yet. It's now time to taste Yes. and give our feedback to Yes. the viewers of Seasoned by Siddharth. मला खूप मजा आली and Right. I'm really waiting. So I'm going to taste this. Yes. आणि you will taste this. Yes. Great. yes, Okay. yes. So I'm starting with the dhaniwal korma with a nice paratha. Okay, amazing. Amazing. कुठचाही गरम मसाला पावडर नाहीये, कुठचेही पावडरेड Amazing. फ्रेश पेस्ट नाहीयेत किंवा पावडर्स नाहीयेत, पण तरी पण किती मस्त लागतोय की नाही. Like Kashmiri food is usually my, one of the favoriteest cuisines, but he dish especially, I'm so glad you chose this. म्हणजे आप दाखवता येतं की विदाउट कश्मीरी चिली पावडर जी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हाऊ वंडरफुल दिस इज अँड लाईक यू सेड सो लाईट ऑन स्पायसेस. अमेझिंग. Very आय डू होप एव्हरीबडी मेक्स दिस ॲट होम, कारण सध्या कोथिंबिरी खूप छान मिळते. हो. सो दे शुड रिअली एन्जॉय दिस. मूस इज सो क्रीमी सिद्धार्थ, आणि चॉकलेटमध्ये तुझं छोटासा जो आपण कॉफी powder. घातली होती ना, त्यांनी इतकं मस्तच त्याचा एक असा फ्लेवर एक वेगळा त्याला एक मिळालेली आहे. आय थिंक अगेन व्हेरी इझी टू मेक ॲट होम. ऍब्सोल्युटली. चॉकलेट मूस असं काही डिफिकल्ट नाहीये. पूर्वी So- आमच्या लहानपणी ते मोरडेचे स्लॅब्स वगैरे मिळायचे नाहीत, Correct. आजकाल वाण्याकडे सुद्धा मिळतात. त्यामुळे बरोबर. very आणि simple. आपण जी कॉलेजमध्ये जी शिकवली रेसिपी आहे त्याच्यामध्ये ती ऑथेंटिक फ्रेंच स्टाईल, हो. त्याच्यामध्ये एग Crème anglaise वगैरे. म्हणजे एग व्हाईट बीट करा वगैरे. आता दिस इज ऍब्सोल्युटली इझी टू डू. ऍब्सोल्युटली. विशेष करून लहान मुलांच्या वाढदिवसासाठी वगैरे एकदम बेस्ट आहे, कारण बनवून आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकतो. ऍब्सोल्युटली. सो Great. ट्राय दॅट So- वन ॲज वेल. Thank you once again. I'm so happy that you came and we got to, meet, talk, and cook Yes, together. yes. I thank you on behalf of all the viewers of Seasoned by Siddharth. I'm sure you will like to come again, and we'll definitely find one more Oh. occasion to call you back. Most certainly. No? Thank you so much. But on my closing note, I would like to say a few words, Yes, not please. just for students, पण त्यांच्या आई-वडिलांसाठी सुद्धा. फक्त डॉक्टर, इंजिनियर, कम्प्युटर सायन्स वगैरे पेक्षा हे एक फील्ड अतिशय क्रिएटिव्ह आणि खूप वेगळं आहे. जर तुमच्या पाल्यांना ह्यामध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांना प्लीज त्यांचं पॅशन फॉलो करू द्या. आणि मुलांसाठी हा एक छोटासा टिप आहे की जर तुम्हाला खरंच यायचं असेल तर पूर्ण ह्या क्षेत्रामध्ये झोकून द्या. देर इज नो अदर फील्ड लाईक दिस. Yeah, with all your passion, all your heart, everything. पूर्णपणे तुम्ही त्यात जर झोकून तरच दिलात, सक्सेस तुम्हाला मिळणार. नक्की, Absolutely. अँड देर आर नो शॉर्टकट्स. There are no shortcuts. अजिबात Absolutely. कष्टापासून अजिबात पळू नका. दिस इज अ वंडरफुल Great. फील्ड. आय होप वी मीट समवेअर, जिकडे की तुम्ही एक स्टुडंट असाल किंवा कोणतरी सक्सेसफुल इन दिस फील्ड असाल, अँड आय विल बी ऑन दी अदर That साइड. will be so nice. Thank you once again. Yes, I'm thank sure you. तुम्हाला आजचा एपिसोड खूप आवडला असेल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्याचा कमेंट फीडबॅक आम्हाला नक्की कळवा. थँक्यू वन्स अगेन फॉर कमिंग ऑन द शो, शेफ मैत्री. Thank you, अँड thank विश you. ऑल द व्ह्युअर्स ऑफ सीझन बाय सिद्धार्थ अ व्हेरी हॅपी इंटरनॅशनल वुमेन्स डे वन्स अगेन. थँक्यू सो मच.